ऑर्गॅनिक किंवा तुम्ही एकदम टॉक्सिन फ्री किंवा केमिकल फ्री, हे सगळे जे दावे आहेत हे अगदी खोटे आहेत. आजीच्या बटव्यातल्या काही गोष्टी असतील, मग शिके काही असेल किंवा डाळीचं पीठ त्यात दूध घालून ते तुम्ही चेहऱ्याला लावा, अशा ज्या काही परंपरा होत्या किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्यांचं महत्त्व किती आहे? कॉस्मेटिक्सनी आयुर्वेदिक शास्त्र घेऊन कॉस्मेटिक विकणं हे खरं तर बरोबर नाही. ॲक्ने दोघांना होऊ शकतात, डर्मटायटिस दोघांना होऊ शकतो किंवा पोल्युशनला दोघंही एक्सपोज्ड आहेत. अशा केसमध्ये काय करायचं? आपल्याकडे ना दर आठवड्याला किंवा दर रविवारी अशी प्रदर्शनं असतात. अशा असंख्य कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स जे असतात, जी घरगुती असा त्यांचा दावा असतो की काय गाईच्या किंवा म्हशीच्या तुपापासून केलं आहे, दुधापासून केलं आहे, अजून काय काय कुठल्या कंडिशन्समध्ये बनवलं आहे, त्याच्यात नक्की काय केलं आहे, हे प्रिझर्व कसं केलं आहे, तुम्ही गॅरंटी देऊ शकता का की हे मी वापरलं तर मला काहीच रिॲक्शन येणार नाही? कॉस्मेटिक आपण म्हणलो ना कुठलेही प्रॉडक्ट, तर ते कॉस्मेटिक आहे, मेडिसिन आहे किंवा अजून एक आयुर्वेदिक. आणि आयुर्वेदिक म्हणलं की आयुर्वेदिकचे काही साईड इफेक्ट्स नसतात, असा एक अनेकांच्या मनात भ्रम असतो. कॉलेजमधली मुलगी आहे आणि ती विचारते की माझ्यासाठी तुम्ही रेटेनॉलचं सिरम आणा आणि तुम्हाला दुकानात पाठवलं. अशा केसमध्ये मग तुम्ही काय करता? कॉस्मॅटिकचा जास्ती वापर केल्यामुळे पण कॅन्सरच्या केसेस वाढत आहेत. तुम्ही जर सारखं काहीतरी तुमच्या चेहऱ्याला लावत राहिलात तर त्यांना सारखं वाटायला लागतं की हे लावल्यामुळे माझी आई चांगली दिसते आणि मग त्यांचा तो जो एक कॉन्फिडन्स जातो की म्हणजे मी काहीच लावत नाही तर मी कधीच चांगली दिसते. केमिकल फ्री, टॉक्सिन फ्री हे जर दावे प्रॉडक्टवर दिसले तर डोळे झाकून घेऊच नका ते प्रॉडक्ट. अजूनही पुरुष हे मी हे वापरतो म्हणून मी हे वापरतो एवढंच त्यामागे असतात. त्यामागे फार काही अभ्यास किंवा लॉजिक नसतं. तर प्रत्येक पुरुषाने खरंच असा काही एक्सपर्टचं ओपिनियन घ्यायला पाहिजे कुठलाही प्रॉडक्ट वापरण्यापूर्वी. दावे जे सगळे ब्रँड्स करतात प्रॉडक्ट्सवर, त्याच्यातले 99% दावे फक्त मार्केटिंगसाठी करतात. 1% जो आहे तो एवढ्या सगळ्या रुटीन स्किन केअरला एवढ्या सगळ्या प्रॉडक्टची गरज असते. स्किन जेव्हा आपल्या इव्होल्युशनमध्ये बनली तेव्हा ती इट इज अन इंटरफेस बिटवीन द वर्ल्ड अँड युअरसेल्फ. सकाळी उठल्यावर ब्रश करण्यापासून ते रात्री झोपताना फेसवॉशनं चेहरा धुण्यापर्यंत आपण रोज सर्रास अनेक कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स हे वापरत असतो. म्हणजे अगदी आत्ता जरी विचार केला तरी डिओड्रंट असेल किंवा मॉइश्चरायझर असेल, सनस्क्रीन असेल, अशा असंख्य गोष्टी आपण कळत नकळत वापरत असतो. रादर तो आपल्या रोजच्या काय म्हणतात त्याला रुटीनचा एक भागच होऊन गेलेला असतो. पण आपण खरंच कधी असा प्रश्न विचारतो का की आपण जे काही प्रॉडक्ट्स वापरतो आहे तर ते खरंच सेफ आहेत का, सुरक्षित आहेत का? दुसरीकडे सोशल मीडियापासून ते टी व्हीपर्यंत सगळीकडे असे असंख्य दावे हल्ली म्हणण्यापेक्षा गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला ऐकायला मिळतात की अमुक तमुक हे ऑर्गॅनिक आहे किंवा केमिकल फ्री आहे किंवा आयुर्वेदिक आहे, असेही दावे असतात. तर हे तपासून कसे बघायचे आणि नेमकं स्किन केअर रुटीन कसं पाहिजे आणि कसं नसायला पाहिजे, तर या सगळ्या महत्त्वाच्या विषयावर आणि एक दुर्लक्षितही म्हणता येईल, कारण याच्याबद्दलची जी अदर साईड आहे ती कधीच डिस्कस केली जात नाही. तर ती आज आपण मुख्यत्वे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. एपिसोड महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, देहवान पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत आहेत कॉस्मॅटिक रेग्युलेशन्स एक्सपर्ट आणि एज्युकेटर नेहा कुंद्राप. हाय नेहा. हाय निरंजन. खरं तर आपला खूप दिवस चाललेला हा विषय करायचा आणि ते किती महत्त्वाचा आहे मलाही जाणवत होतं तुझ्याशी प्रत्येक वेळेला बोलताना. सो फायनली आपण आलो. तुझं पुन्हा एकदा स्वागत देहवानमध्ये. थँक्यू सो मच. तर सुरुवात आपल्याला अशीच करता आली की बऱ्याचदा असं होतं की स्किन केअर म्हणजे बायकांचं मेकअपचं साहित्य असा कुठेतरी एक संकुचित दृष्टिकोन दिसतो. तर स्किन केअरची आज रेंज किती आहे आणि फक्त स्त्रियाच नाहीत तर पुरुषही ते कळत नकळत खूप वापरायला लागलेत. हो, इनफॅक्ट स्किन केअर हे आता मेन्स ग्रूमिंग कॅटेगरीमध्ये खूप वाढायला लागलं आहे. पहिले कसं होतं की सुंदर दिसण्यासाठी बायका मेकअप करायच्या, पावडर लावायच्या, फाउंडेशन थोडंफार आणि मग क्रीम लावून
फेसवॉश मॅक्सिमम लावून त्यांचं स्किन केअर रुटीन जे होतं ते अगदी तिथल्या तिथेच रेस्ट्रिक्टेड होतं. पण आता मेन्स कॅटेगरी किंवा मेन्स कॉस्मेटिक्स एक वेगळा चॅनल आहे आणि त्याच्यामध्ये ब्रँड्स ती मोनोपॉली घेऊन ब्रँड्स मार्केटमध्ये येत आहेत. सो आता तुम्ही मुंबईचे किंवा दिल्लीचे जे काही काही ब्रँड्स आहेत ज्यांनी फक्त मेन्ससाठी शेविंगपासनं ते अगदी त्यांच्या ॲक्ने किंवा त्यांच्या स्पेसिफिक स्किन टाईपसाठी पण मोठ्या मोठ्या प्रॉडक्ट रेंजेस काढलेल्या आहेत. आणि पहिले कसं होतं की नवरा बायकोला म्हणायचं की तुझी पावडर दे, मी पटकन ती लावतो आणि दॅट्स इट. पण आता तसं राहिलं नाही आहे. कॅटेगरी टू कॅटेगरी, एक शेल्फ माणसाचा एक शेल्फ बाईचा असं खूप बघायला मिळतं आणि हे आता खूप कॉमन होत चाललं आहे. ओके, तू म्हणजे आत्ता ह्या पुरुषांच्या ग्रूमिंगविषयी आपण बोलतो, तर तो विषय आपण पुढे नेऊया आधी, की ह्या ज्या गोष्टी आहेत ना, की शेविंग क्रीमपासून ते प्रत्येक ठिकाणी आज खूप व्हरायटी पण आहे प्रॉडक्ट्समध्ये, पण अजूनही पुरुष मी हे वापरतो म्हणून मी हे वापरतो एवढंच त्यामागे असतात. त्यामागे फार काही अभ्यास किंवा लॉजिक नसतं. तर प्रत्येक पुरुषांनी खरंच असा काही एक्सपर्टचं ओपिनियन घ्यायला पाहिजे कुठलंही प्रॉडक्ट वापरण्यापूर्वी? ॲक्च्युली बघायला गेलं तर मेन स्किन आणि विमेन स्किन वेगळी असते थोडी. ऑइल प्रोडक्शन इन मेन स्किन इज मोर, विमेन स्किनमध्ये ते कमी असतं. आणि सीझन वाईज हॉर्मोनल इम्बॅलन्सेस जे आपल्या शरीरात होत असतात त्याच्या दृष्टीने ती चेंज होत राहते स्किन. आणि त्यामुळे इंडस्ट्रीमधल्या लोकांना हे समजायला लागलं की कुठेतरी आपल्याला ह्या स्किन टाईपसाठी पण केटर करायला पाहिजे. आणि त्यामुळे मेन्स स्किन केअर खूप वाढायला लागलं आहे. पण जेव्हा स्किन प्रॉब्लेम्स सुरू होतात, जसं ॲक्ने दोघांना होऊ शकतात, डर्मटायटिस दोघांना होऊ शकतो, किंवा पोल्युशनला दोघंही एक्सपोज्ड आहेत, मग अशा केसमध्ये काय करायचं? तर जास्त एक्सफोलिएशन असणारे प्रॉडक्ट्स मेन्ससाठी, कमी थोडेसे माइल्ड सेन्सिटिव्ह स्किनवाले प्रॉडक्ट्स विमेनसाठी. हे बाय डिफॉल्ट कॅटेगरायझेशन मार्केटमध्ये आहे. ऑलरेडी लोक त्याच्यावर भरपूर स्पेंड करतात. आणि परत जसं म्हणलं की आता मेन आर बिकमिंग अवेअर की मला पण स्किन केअर पाहिजे, मी पण विकेंडला फेस मास्क लावून झोपू शकतो, जर माझी गर्लफ्रेंड किंवा बायको का नाही झोपू शकत तर मी का नाही झोपू शकत, असं बरंच आता वाढत चाललं आहे. अर्बन मेनमध्ये ते जास्त बघायला मिळतं. ऑफकोर्स Tier 2 Tier 3 सिटीजकडे जाल तर ते अजून इतकं आलेलं नाही आहे. पण इट इज जस्ट अ मॅटर ऑफ टाईम, कारण त्यांनाही ते कळलेलं आहे की इव्हेंच्युअली ते विल कॅच अप. बरोबर. तू म्हणतेस तसं आत्ता दोघांमध्येही तो अवेअरनेसही वाढतोय किंवा मार्केटचाही फोर्स तेवढा आहे. हो, आणि ब्रँड्स विल मेक शुअर की ही मार्केट गॅप दिसतीये तर त्याच्यावर प्रॉडक्ट आलंच पाहिजे. करेक्ट. ते इव्हेंच्युअली पिकअप होणारच आहे. म्हणजे आता स्किन केअर रुटीन जरी म्हटलं ना आपण, तरी त्यात 8 ते 10 प्रॉडक्ट सहज येतात. मग अगदी फेसवॉश 1-2 प्रकारचे, मग त्या ओकेजननुसार तो फेसवॉश बदलतो, तिथपासून ते मॉइश्चरायझर, त्यातही खूप व्हरायटी आहे, रेंज आहे, सनस्क्रीन आहे, किंवा बाकी पुढचं मेकअपचं तर ते तर खूपच आहे साहित्य सगळं. तर एवढ्या सगळ्या रुटीन स्किन केअरला एवढ्या सगळ्या प्रॉडक्ट्सची गरज असते का? तू काय सांगशील? मी सांगेन लेस इज मोर. जेव्हा स्किन केअर तुम्ही करता, बेसिकली तुम्ही केअर करता म्हणजे असं नाही आहे की खूप लेअर अप केले प्रॉडक्ट्स कीच आपली स्किन चांगली राहील. इनफॅक्ट यू शूड लेट युअर स्किन ब्रीद असं म्हणतात. तर आता नवीन एक ट्रेंड येतो आहे विच इज कॉल्ड स्किन केअर डिटॉक्स. जसं आपण सोशल मीडिया डिटॉक्स करतो तसंच काहीही वापरू नका एक दिवस स्किनवर, लेट युअर स्किन ब्रीद. हे एक खूप कॉमन होत चाललं आहे. पण जेव्हा तुम्ही 8-10 प्रॉडक्ट्स वापरता एकानंतर एक ॲज अ रुटीन, तेव्हा एकतर तीच प्रॉडक्ट्स 8-10 घेऊन तुम्ही वर्षभर नाही जात. तुम्ही सीझन टू सीझन त्यातले 1-2 प्रॉडक्ट्स चेंज करत राहता. तुम्हाला आज वेगळी शेड हवी आहे तर तुम्ही वेगळी शेड वापरू शकता. किंवा आज तुम्हाला थंडीत तुम्हाला फॉर एक्झाम्पल लॅव्हेंडरचा वास आवडतो तर तुम्ही तेव्हा लॅव्हेंडर शॉवर जेलवर जास्त पैसे खर्च कराल. किंवा तर या 8-10 प्रॉडक्ट्समधले प्रॉडक्ट्स नेहमी बदलत राहतात. आता ॲक्च्युअल प्रॉब्लेम कुठे येतो, जेव्हा वी रिअलाईज की स्किन केअर इज नॉट दॅट चीप. म्हणजे तुम्हाला 8-10 प्रॉडक्ट्स वापरायला पहिले तुमच्याकडे 20 प्रॉडक्ट्स पाहिजेत, तर त्यातले तुम्ही चूज करून आणि तुमचं रुटीन बसवून 8-10 प्रॉडक्ट्सचं एक 3 महिन्याचं रुटीन बनवून वापरू शकता. पण एवढ्या प्रॉडक्ट्सची ऑनेस्टली काहीच गरज नसते. आणि एक बेसिक रुटीन जे असतं की तुम्ही चेहरा धुवा, मॉइश्चराईज करा, सनस्क्रीन नक्की लावा
आणि मग झोपताना मे बी अगदीच तुम्हाला जर काही इश्यूज असतील स्किन केअरचे किंवा डॉक्टरनी प्रिस्क्राईब केलं असेल टॉपिकल जे काय ते लावून तुम्ही तुमचं स्किन केअर रुटीन खरं तर इतकं सिम्पल ठेवू शकता. पण आजकालच्या ट्रेंड्समुळे आणि इंडस्ट्रीच्या मार्केटिंग कॅम्पेन्समुळे इन्फ्लुएन्सर्समुळे हे आपल्याला नाही बघायला मिळत आणि 8-10चे अजून भरपूर प्रॉडक्ट्स त्यांच्या आता रुटीन्समध्ये वाढतात असं दिसतंय. हो, तू खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणलीस की लेस इज मोर. सो तू आत्ता बोलताना असं म्हणलीस की फेसवॉशने चेहरा धुवा, मॉइश्चराईज करा आणि सनस्क्रीन. सो या 3 गोष्टी खरं तर सफिशियंट आहेत. खरं तर अगदी सफिशियंट आहे. तुमची स्किन नॉर्मल हेल्दी स्किन असेल तर बाकी काहीही करायची तुम्हाला खरं गरज नाही आहे. सनस्क्रीनमध्ये पण खूप रेंज दिसते आणि एस्पेशली ते जे SPFचं जे रेंज असते, मग ते SPF 50 वापरायचं का त्यापेक्षा जास्ती वापरायचं, कमी वापरायचं, 20 पण असतं मला वाटतं, 10 असतं का? तर मग ते कसं डिसाईड करायचं? सो हे थोडंसं आता सायंटिफिक वेनी मी एक्सप्लेन करायचा प्रयत्न करते. UV रेडिएशन जे आपल्याला मिळतं सनकडनं ते आपल्या स्किनवर पडतं आणि UVA, UVB आणि UVC अशा 3 प्रकारच्या त्या रेज आपल्या स्किनवर पडत असतात. त्यातली UVA रेज ज्या असतात त्या जास्त डीपर पेनेट्रेट करतात स्किनमध्ये दॅन UVB. आणि जे SPF 50 म्हणतात किंवा 30 म्हणतात, 20 म्हणतात, हा जो फॅक्टर आहे तो फक्त आपल्याला UVB पासनं प्रोटेक्ट करत असतो. जे तुम्हाला पॅकवर PA+++ असं लिहिलेलं दिसत असेल कधी, तर त्या PA+++वालं जे प्रोटेक्शन आहे ते UVAसाठी असतं. सो ह्याच्यामध्ये सनस्क्रीन चूज करायला इंडियासारख्या ठिकाणी जॉग्रफिकली जिथे ऑलमोस्ट 12 महिने सूर्य असतो, चांगलं ऊन असतं, पण UV एक्सपोजर पण आपल्याला भरपूर मिळतं. तर स्किन कॅन्सरचं प्रमाण आपल्यामध्ये पण खूप वाढलं आहे. तर UVAपासनं प्रोटेक्ट आपण जर केलं स्वतःला तर हे प्रमाण ही रिस्क आपल्याला कमी होते आणि स्किन कॅन्सर आत्ता आपलं ओझोन डिप्लिशन आणि ह्या सगळ्या फॅक्टर्समुळे पण खूप वाढतो आहे. सो सनस्क्रीन कधी कोणाला चूज करायची वेळ आली तर इन दॅट केस SPF 50 आणि PA+++, 3+ PAच्या पुढे हे फक्त पॅकवर तुम्ही दिसलं आणि ते घेतलं तर दॅट शुड बी गुड इनफ फॉर इंडिया. ओके, म्हणजे काही गैरसमजही आहेत. आता सनस्क्रीन तो विषय संपवू आपण, की आता पावसाळा सुरू आहे, तर मग काय गरज आहे सनस्क्रीन लावायची? सूर्यच नाही आहे. बरोबर. तर आता आपण ॲक्च्युली वायडर इंडियासाठी न बोलता अर्बन इंडियासाठी बोलतो आहे, म्हणून हे सांगू शकतो की असं नाही आहे की क्लाउडी वेदर असेल तर तुम्हाला UV रेज मिळत नाहीत. UV रेज असतातच. द इंटेन्सिटी ऑफ UV रेज जी उन्हाळ्यात असते ती पावसाळ्यात नसते. तर क्लाउडी वेदर असेल तर सनस्क्रीन लावायचं का? तर हो, लावायचं. कारण एक्सपोजर तुमचं चालूच असतं. आउटडोअर तुम्ही गेला तर तुम्ही UVला एक्सपोज होणारच आहात. तर सीझनचा UV रेजशी फारसा संबंध नाही. इंटेन्सिटी वाईज थोडंसं कमी जास्त होतं, पण सनस्क्रीन तुम्ही थ्रू आउट द इयर लावलं तर हे खूप पुढच्या तुमच्या स्किन एजिंगला फायदेशीर आहे. ओके, नेहा, तू आत्ता बोलताना स्किन कॅन्सरचा उल्लेख केलास, तर म्हणजे सनस्क्रीन आणि त्याचा कोरिलेशन तर तू सांगितलंसच, पण दुसरीकडे की कॉस्मॅटिक्सचा जास्ती वापर केल्यामुळे पण कॅन्सरच्या केसेस वाढत आहेत का, असा एक संबंध जोडण्याचाही संशोधक प्रयत्न करतात किंवा तसा दावा दिसतो त्यांचा. तर याकडे कसं बघतेस तू? जे इन्ग्रेडियंट्स म्हणतो आपण, ज्याच्यामुळे किंवा केमिकल्स म्हणतो, ज्याच्यामुळे एखादं प्रॉडक्ट तयार होतं, त्या केमिकल्सना अशा काही प्रॉपर्टीज असतात ज्याच्यामध्ये कॅन्सर कॉझिंग ट्रेट्स दिसलेत, रिसर्चमध्ये दिसलेत किंवा कधी अभ्यास केला आहे ऑन ॲनिमल्स, तर मग त्याच्यामुळे कॅन्सर झाला असं समज आहेत लोकांचे. खूप जास्त कॉस्मेटिक्स वापरल्यावरच ही रिस्क येते. जे आत्ता केमिकल्स आहेत आणि ज्याच्या रेग्युलेशनच्या आधारे ह्या केमिकल्सचा वापर होतो कॉस्मेटिक्समध्ये, त्या केमिकल्सनी कॅन्सर कॉज होतो नाही होत हे खूप मीडियामध्ये पसरवलेल्या अफवा आहेत. काही इन्ग्रेडियंट्स जे पूर्वी जसं लेड, अर्सनिक, मर्क्युरी हे आपल्याला माहिती आहे की हे हेवी मेटल्स तुम्ही नाहीच घालू शकत, वरनं तर नाहीच, आता तर ते बँडच आहेत. आणि केमिकल प्रोसेसिंगमधनं पण जे ट्रिकल डाऊन होतात ते सुद्धा आता लिमिट
इतकी केलेली आहे सगळ्या कंट्रीजनी की ऑलमोस्ट ते नेग्लिजिबल आहेत. म्हणजे या केमिकल्सनी कॅन्सर होतो हे डायरेक्ट कोरिलेशन नसून तुम्ही किती कॉस्मेटिक्स वापरताय हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही 2-3 प्रॉडक्ट्स वापरले आणि कुठेतरी तुम्ही ऐकलं की सल्फेटनी कॅन्सर होतो आणि माझ्या कॉस्मेटिकमध्ये सल्फेट आहे, तर मी ह्या 2-3 प्रॉडक्ट्समधलं पण एक फेकून द्यायचं, हे ॲटिट्यूड जे आहे ते नसायला पाहिजे. कारण हे वेल रिसर्च्ड केमिकल्स असतात, सगळ्यामध्ये कॅन्सर कॉझिंग प्रॉपर्टी नसते. आणि डोस मेक्स द पॉयझन हे खूप केमिस्ट्रीमधलं एक ब्रीदवाक्य आहे की तुम्ही जितकं एक्स्ट्रा कराल सगळ्याचं त्याचा तुम्हाला साईड इफेक्ट दिसणारच आहे. बरोबर. म्हणजे प्रमाणात केलं आणि या जर प्रॉडक्ट्स हे जर नीट तपासून घेतलेले असतील, एक्सपर्ट्सच्या ओपिनियननी घेतलेले असतील तर काही काळजी करण्याची गरज नसते. बरोबर. हल्ली सोशल मीडियावर बघितलं आपण रील्स आणि याचा ट्रेंड आहे खूप, तर ह्याच्यात खूप सारे इन्फ्लुएन्सर्स म्हणू आपण किंवा हे असे दावे केले जातात की हे अँटी एजिंगसाठी हे घ्या किंवा स्किन व्हाईटनिंगसाठी अमुक तमुक करा. तर हे सगळे जे काही असं आदळत असतं आपल्यावर, तर ॲज अ ग्राहक म्हणून यातले नेमके किती दावे यात तथ्य आहे आणि कुठल्या ह्याच्यात रेड फ्लॅग्स आहेत हे ओळखायचे कसे, असं काही सांगू शकशील? दावे जे सगळे ब्रँड्स करतात प्रॉडक्ट्सवर त्याच्यातले 99% दावे फक्त मार्केटिंगसाठी करतात. 1% जो आहे तो मी म्हणेन की काही टेस्ट केले आहेत, एफिकसी ॲक्च्युअल लोकांवर टेस्ट केलेत आणि तुम्ही दावा केला आहे, असे खूप कमी ब्रँड्स आहेत. तर इन्फ्लुएन्सर्स तर पहिली गोष्ट सायन्स बॅकग्राऊंडचे नसतात, केमिस्ट्री बॅकग्राऊंडचे नसतात, कॉस्मेटिक्स बॅकग्राऊंडचे नसतात. त्यांचं काम आहे प्रॉडक्ट घेणं आणि ते प्रमोट करणं. तर ब्रँड त्यांना जे म्हणायला सांगणार ते तुम्हाला सांगणार. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही ॲक्च्युली इन्फ्लुअन्स व्हा त्यांना बघून. तुम्ही तुमचा रिसर्च हा केलाच पाहिजे, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. आणि सोशल मीडियावर जे ब्रँड्स येतात ते त्यांच्या पॅकवर काय लिहित आहेत आणि त्यांच्या सोशल मीडियावर काय सांगत आहेत ह्याच्यामध्ये किती तफावत आहे हे पण तपासून नेहमी बघायला पाहिजे. ओके. म्हणजे मग थोडक्यात कुठलंही प्रॉडक्ट घेताना समजा मला एखादा मॉइश्चरायझर घ्यायचं आहे, सनस्क्रीन घ्यायचं आहे, तर मी ते बघितलं पाहिजे का की यात इन्ग्रेडियंट्स कोणते आहेत, तर त्याची पण काय म्हणतात त्याची ओळख हळूहळू करून घ्यायला पाहिजे की कुठलं इन्ग्रेडियंट असणं चांगलं आहे. आता हे इतकं अवघड आहे ॲक्च्युली, कारण आता युरोपचं आपण एक उदाहरण घेऊया. त्यांनी खूप क्लिअर केलं आहे की 6 क्रायटेरिया आहेत, त्या 6 क्रायटेरियामधले सगळे जेव्हा टिकमार्क तुम्ही कराल तेव्हा तो दावा तुमचा बरोबर आहे हे त्यांनी पक्क केलं आहे. आता त्याच्यातला एक जरी क्रायटेरिया तुमच्या प्रॉडक्टमध्ये फिट नाही झाला तर दॅट मीन्स तो क्लेम तुमचा वॉइड आहे. तर मग इंडियामध्ये तुम्ही हे टूल वापरून जर प्रत्येक प्रॉडक्ट बघितलं तर तुम्ही हे प्रश्न विचारू शकता की SPF 50 हा दावा आहे, तर ते 6 क्रायटेरिया कुठले? तर पहिलं आहे त्याच्यातलं लिगल कम्प्लायन्स. SPF 50 हे लिहिणं लिगल आहे का? आहे. ठीक आहे. मग पुढचा क्रायटेरिया असा येतो की ऑनेस्टी आणि ट्रूथफुलनेस, की त्या ब्रँडमध्ये किती खरेपण आहे की त्यांना माहिती आहे हे प्रॉडक्ट जे भरलं आहे ते खरंच SPF 50 देतं आहे. तिसरा क्रायटेरिया आहे फेअरनेस, म्हणजे मी SPF 50 विकलं आणि समोरच्यानी 45+ लिहिलं, तर 45+ आणि 50 प्रोटेक्शन मिळणाऱ्यात काहीच फरक नाही. मग फेअर आहे का मी 50 विकणं आणि 45+ विकणं? मग त्या 45+ वाल्यावर अन्याय आहे, कारण माझं 50 बघून लोक परचेस करणार. तर मग हा फेअरनेस कसा आणायचा, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय केलं आहे. नंतरचा आहे एव्हिडेन्शियल सपोर्ट, की SPF 50 मिळवण्यासाठी सनस्क्रीन तुम्ही कुठेतरी लावून ते UV खाली धरून तुम्हाला ते रीडिंग मिळालं म्हणून तुम्ही SPF 50 केलं. तर हा जो सगळा पेपर ट्रेल आणि टेस्टिंगचा ट्रेल आहे तो तुमच्याकडे आहे का. आणि लास्ट आहे इन्फॉर्म्ड डिसिजन. सो आता हे सगळं जेव्हा एखाद्या कस्टमरला कळलं आहे किंवा कन्झ्युमरला माहिती आहे की हे सगळं मी चेक केलं आहे, आता मला फक्त डिसिजन घ्यायचं आहे, माय इन्फॉर्म्ड डिसिजन सेज की बरोबर हे मी आता घेऊ शकतो, तेव्हा तो दावा बरोबर झाला. एवढं तुम्ही त्याच्यामागे जर विचार केलात आणि तुम्ही प्रॉडक्ट्स घेतले तर तुम्ही कधी चुकणार नाही.
तुमच्या शॉपिंग चॉईसेस आणि तुमच्या ई-कॉमर्स एस्पेशली खूपच जास्त तिथे आपण म्हणतो त्या गर्दीत आपण बुडून जातो की बास्केटमध्ये ॲड करा अजून वेगवेगळे पेजेस. तर त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. अगदी प्रांजळपणे सांगायचं तर एवढे सगळे तू जे आत्ता म्हणलीस की एवढे सगळ्या गोष्टी बघायला लोकांना काय म्हणतात त्याला तेवढा कदाचित वेळ नाही आहे किंवा तेवढा नॉलेजच नाही आहे त्यांना की हे काय काय चेक केलं पाहिजे. तर मग अशा वेळेला अगदी जर सामान्य माणूस आहे, आपण किराणा मालाच्या दुकानात गेलो आहे, मला साबण घ्यायचं आहे, हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, अशा 10 गोष्टी घ्यायच्या आहेत, तर तेव्हा हे काय बाबा बेसिक चेकलिस्ट अशी आपण काही म्हणू शकतो मग त्याला? नाही, सो अशा तुम्ही हेतूने गेलात की मला एक साबण घ्यायचा आहे, एक क्रीम घ्यायचं आहे आणि एक बॉडी वॉश घ्यायचा आहे, तर तुम्हाला दुकानदार जो देईल ते तुम्ही घेऊन घरी येऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीच वेगळा विचार करायची गरज नाही. पण जेव्हा तुमच्याकडे कॉलेजमधली मुलगी आहे आणि ती विचारते की माझ्यासाठी तुम्ही रेटिनॉलचं सिरम आणा आणि तुम्हाला दुकानात पाठवलं आहे, अशा केसमध्ये मग तुम्ही काय करणार? तर मग तुमच्या समोर 4 रेटिनॉलचे सिरम्स दिसत आहेत तुम्हाला, ह्यातलं मी कुठलं चूज करू? तर त्या केसमध्ये मग इन्ग्रेडियंट्सची जी लिस्ट असते मागची ती नक्की बघावी. त्याच्यामध्ये एक असतं की जितक्या प्रमाणात तुम्ही इन्ग्रेडियंट्स घालता त्याच्या उलट्या क्रमाने ते लिस्ट केलेले असतात. म्हणजे सगळ्यात जास्त जो इन्ग्रेडियंट असतो तो पहिला असतो आणि मग त्या क्रमाने खाली सगळ्यात कमी जो असतो तो शेवटचा असतो. आणि त्याच्यावरनं तुम्हाला कळतं की ठीक आहे रेटिनॉल किती असेल साधारण या प्रॉडक्टमध्ये. आणि मग तुम्ही जाऊन बघा की ठीक आहे रेटिनॉल का आणायला सांगते ही स्पेसिफिकली. तर रेटिनॉल असा मॉलिक्यूल आहे ज्यांनी तुमचं पिगमेंटेशन आणि जे काही स्किन डॅमेजेसचे इश्यूज असतात ते ॲक्च्युली बरे होण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. तर अशा केसेसमध्ये तुम्ही मग जे 0.1% रेटिनॉलवालं किंवा अगदी कमी रेटिनॉल ज्याच्यात आहे ते घरी घेऊन जावं, हे सगळ्यात सेफेस्ट ऑप्शन आहे. ओके. तू आत्ता बोलताना कॉलेजमधल्या मुलीचा उल्लेख केलास, त्याच्यापेक्षाही लहान वयाची मुलं म्हणजे अगदी 12, 13, 14 वर्षाची मुलं, यांनाही आज सोशल मीडियाचा ॲक्सेस आहे, तर यूट्यूबचा ॲक्सेस आहे, त्याच्यामुळे त्यांची पण डिमांड असते की तेही खूप जास्ती ऑब्सेस्ड कुठेतरी होत आहेत स्किन केअरकडे किंवा मेकअपकडे म्हणूया आपण. तर याला एक स्पेसिफिक टर्म पण वापरली जाते, तर त्याला म्हणतात की कॉस्मेटिकोरेक्सिया. ओके. तर हे नेमकं काय आहे या गोष्टी आणि ते कसं ओळखायची लक्षणं? हे ॲक्च्युली BBC नी पब्लिश केलं होतं एक आर्टिकल. त्याची हेडलाईनच होती कॉस्मेटिकोरेक्सिया गर्ल्स गोईंग डाऊन द स्किन केअर रॅबिट होल, अशीच हेडलाईन होती. तर ती टर्मिनॉलॉजी आता ग्लोबली ॲक्सेप्टेड झाली आहे आणि त्याच्यामुळे वेस्टर्न कंट्रीजमध्ये तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रगती आहे की त्याच्यामध्ये डिस्कशन्स होत आहेत. लोक येऊन प्रश्न विचारत आहेत की का एवढ्या छोट्या मुलांसाठी तुम्ही प्रॉडक्ट्स आणतायत. पण इंडियासारख्या देशामध्ये जेव्हा आत्ता कुठे त्यांना सोशल मीडियाचं एक्सपोजर मिळतं, अचानक त्यांना ॲड्स दिसायला लागतात स्किन केअर, रोज घरी आई बाबा स्किन केअर करतायत दिसतंय, तर कुठेतरी त्यांच्या डोक्यात चालू होतं की मला पण पाहिजे क्रीम, मला पण लिप बाम पाहिजे, मला पण लिपस्टिक पाहिजे. ह्या सगळ्या केसेसमध्ये मग तुम्ही काय कराल की कसं तुम्ही सांगाल तुमच्या छोट्या मुलांना की हे तुमच्यासाठी नाही आहे. इतकं सोपं असतं तर ही छोटी मुलं आता इतके वाद घालतात, त्यांना इतकं एक्सपोजर मिळतं की त्यांना आपण फक्त नाही म्हणून चालत नाही. तर अशा केसेसमध्ये पेरेंट्सनी खूप जास्त प्रयत्न केले पाहिजेत की स्किन केअर रुटीन जे तुम्ही करता हे त्यांच्यासमोर पहिले तर नाही केलं गेलं पाहिजे कधीच. हा खूप मोठा ह्याच्याने खूप मोठा फरक पडतो. कारण तुम्हाला बघताना मुलं बघतात की हां ठीक आहे आई माझी दिसायला चांगली आहे किंवा, पण तुम्ही जर सारखं काहीतरी तुमच्या चेहऱ्याला लावत राहिलात तर त्यांना सारखं वाटायला लागतं की हे लावल्यामुळे माझी आई चांगली दिसते. आणि मग त्यांचा तो जो एक कॉन्फिडन्स जातो की म्हणजे मी काहीच लावत नाही तर मी कधीच चांगली दिसणार नाही. राईट. हे जे कॉन्फिडन्समध्ये प्रॉब्लेम्स येतात ते स्किन केअरशी डायरेक्टली रिलेटेड आहेत. आणि त्याच्यामुळे कॉस्मेटिक्स छोट्या मुलांनी ह्या एजला 9 ते
18 ह्या वयात न वापरलेले सगळ्यात चांगले असतात. दुसरा त्याचा ॲस्पेक्ट असा आहे की त्यांच्या बॉडीमध्ये खूप चेंजेस होत असतात आणि त्याचं स्किनवर आपल्याला दिसतं की ॲक्ने येत आहेत किंवा केस थोडे गळतात किंवा त्यांना कुठे जास्त अंडर आय सर्कल्स येतात. पण हा सगळा त्यांच्या वाढीचा पार्ट आहे आणि त्याच्यासाठी वेगळं स्किन केअर असं करायची फार काही गरज नाही आहे. तुम्हाला अगदीच वाटत असेल की हां ॲक्ने जातच नाही आहे तर डॉक्टरकडे घेऊन जा. ते सगळ्यात चांगलं आहे. प्रिस्क्रिप्शन ड्रग्स घेऊन ते बरं करा. घरच्या घरी तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड आईचं लावलं असं अजिबातच करायला गेलं नाही पाहिजे. बरोबर बरोबर. मला वाटतं हा खूप महत्त्वाचा मुद्दा तू सांगितलास आत्ता मुलांच्या बाबतीतला पण. म्हणजे आपण आपल्या सगळ्या ऑडियन्सला सांगूया की नेहाला बोलवण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की हे तर मिथ बस्टिंग आपल्याला करायचंच होतं. पण दुसरं म्हणजे नेहा ही स्वतः कॉस्मॅटिक्स रेग्युलेशन एक्सपर्ट आहे. तर तिचं हे फील्डही खूप वेगळं आहे. तर नेहा सांगशील हे फील्ड नेमकं काय आणि तू कशी इकडे वळलीस? रेग्युलेशन हे प्रत्येक कॉस्मेटिक्स प्रत्येक कंट्रीमध्ये जसं मार्केट होतं त्याच्या आजूबाजूला केलेला एक लीगल फ्रेमवर्क म्हणू शकतो आपण, तो आहे. तर लॉ एखादा आला की त्याच्याबरोबर इतके रूल्स अँड रेग्युलेशन्स येतात की कंपनीजना कळत नाही की हे आपण आता आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये कसं आणायचं. ह्या केसमध्ये रेग्युलेटरी प्रोफेशनल्स येतात. सो माझं काम हे असतं की प्रॉडक्टच्या आजूबाजूची ब्रँडला असणारी रिस्क, मार्केटमध्ये गेलं प्रॉडक्ट की, आणि ते प्रॉडक्ट वापरल्यानंतर कन्झ्युमरला असणारी रिस्क, ह्या दोन्हीचं ॲनालिसिस करणं हे खरं तर मेन काम आहे. आणि त्याच्यामध्ये मग काय काय येतं की अगदी प्रॉडक्टच्या कॉन्सेप्टपासनं म्हणजे प्रॉडक्टच्या जन्मापासनं ते प्रॉडक्टची शेल्फ लाईफ संपेपर्यंत, म्हणजे तर त्याचं एक्सपायरी डेट आली की अगदी त्याच्या मृत्यूपर्यंत रेग्युलेटरी माणूस नेहमी त्या प्रॉडक्टबरोबर असतो. प्रत्येक पैलूमध्ये रेग्युलेशन आहे आणि फॉर्म्युला बनवणं, त्याचं टेस्टिंग करणं, त्याचं मार्केटिंग करणं, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करणं आणि पॅकेजिंग करणं, या सगळ्या प्रोसेसच्या फ्लोमध्ये रेग्युलेटरी माणसाचा हात असतो. आणि हे सगळं नीट होतं आहे का नाही हे सांगणारे रूल्स अँड रेग्युलेशन्स मला माहिती असल्यामुळे माझी ती एक्सपर्टीज डेव्हलप होत गेली. सो ह्याची काही डिग्री नाही आहे. ते कुठेही जगात तुम्ही MA रेग्युलेशन झालं असं होत नाही. ह्याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही जॉबमध्ये फेकले जाता, हे कर, आणि मग तुम्ही शिकता हळूहळू. कारण तुम्ही बघत असता की आता ओके फ्रान्समध्ये हे झालं आहे, US हा चेंज झाला आहे, ऑस्ट्रेलियामध्ये हे UV फिल्टर बॅन झालं आहे, किंवा युरोपमध्ये आता ॲलर्जन्सची लिस्ट वाढली. हे टेक्निकल गोष्टी झाल्या, पण हे तुम्हाला जेव्हा कळायला लागतं तेव्हा कळतं आपल्याला की इंडिया कुठे आहे, किती आपल्याला अजून काम करायचं आहे. म्हणजे जो शेवटचा माणूस हे प्रॉडक्ट वापरणार आहे ते प्रॉडक्ट सेफ करायला बाकी जगाकडे झालेले चेंजेस इंडियात होत आहेत का नाही, हे आपल्याला, हे मला नेहमी अपडेटेड ठेवायला लागतं स्वतःला. नेहमी सारखं वाचन किंवा सारखं कुठले तरी कॉन्फरन्सला अटेंड करायला जा, हे करत राहावं लागतं. तर ती एक्सपर्टीज मग वाढत जाते. म्हणजे एकीकडे तू कॉस्मेटिक्स रेग्युलेशन एक्सपर्ट पण आहेस आणि दुसरीकडे तू एज्युकेटर पण आहेस. तर त्या बाबतीतलं तुझं कामही खूप असं काय म्हणू त्याला की दखल घेण्याजोगं आहे. आणि तोही एक तू प्लॅटफॉर्मचा मगाशी बोलताना आपल्या एपिसोडच्या आधी उल्लेख केलास, त्याविषयी पण सांगतेस? सो ब्युटी फाउंड्री लॅब्स असा एक मी प्लॅटफॉर्म चालू केला आहे. त्याचा उद्देश हाच आहे की आत्ता दिसतं आहे की भारतामध्ये किती थोडंसं डिसऑर्गनाइज्ड असं म्हणू आपण इंडस्ट्री आहे. कन्झ्युमर्सना माहिती नाही आहे काय विकत घ्यायचं, ब्रँड्सना माहीत नाही आहे काय बनवायचं, आणि कुठेतरी खूप सायन्समध्ये ती गॅप वाढत चालली. तर जेव्हा हे होतं तेव्हा कुठेतरी असं वाटतं की एज्युकेशनच नाही आहे कोणाला इकडे, तर म्हणून पटपट गोष्टी होत नाही आहेत. तर मी ऑलमोस्ट 8 वर्ष UK काम केलं आहे आणि मी तिकडची इंडस्ट्री बघितली आहे कशी वाढली. इंडियामध्ये मला दिसतं आहे की खूप थोडासा विचार करून पुढे जाण्यापेक्षा पटपट पुढे जाण्यात लोकांना जास्त इंटरेस्ट आहे. मग आता पटपट पुढे ब्रँड्स तर जाऊ शकतात कारण पैसे आहेत, फंडिंग असतं, हे असतं, पण कन्झ्युमर नेहमी थोडासा अंधारात असतो. कारण हे जे विकतात ते घेऊन ते घरी जातात, वापरतात आणि दॅट्स इट.
मग त्यांना कोण एज्युकेट करणार? तर जोपर्यंत इंडस्ट्रीतले प्रोफेशनल्स घेत नाहीत इनिशिएटिव्ह, तोपर्यंत त्यांना कळणारच नाही की काय चालतं मागे. तर अशा उद्देशाने मी ते चालू केलं आहे. आणि मी ह्याच्यासाठी वर्कशॉप्स घेते. तुम्हाला ब्रँड चालू करायचा आहे, तुम्ही ब्युटी फाउंडर आहात, तर तशा फाउंडर्सना पण आम्ही वर्कशॉप्स त्यांच्यासाठी करतो की तुम्ही काय एक्सपेक्ट करा तुमच्या या जर्नीमध्ये. तुम्हाला ब्रँड काढायचं म्हणजे काय करू शकता, कोण मॅन्युफॅक्चरर असतो, कोण फॉर्म्युलेटर असतो, कसं ओळखा की हा बरोबर आहे नाही आहे, हे सगळं पण शिकवलं जातं. तुम्ही आत्तापर्यंतचा हा भाग इथपर्यंत बघितला असेल तर कसा वाटतोय आम्हाला नक्की सांगा. तसंच नेहासाठी विशेष करून जर काही प्रश्न असतील, तुमच्या मनात काही शंका असतील स्किन केअरबद्दल किंवा कॉस्मेटिक्सबद्दल, तर आम्हाला नक्की कमेंट्समध्ये विचारा. नेहा स्वतः किंवा आम्ही नेहाला विचारून ती उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. नेहा, आता मुद्दा आपण स्किन केअरविषयी बोलतो इतक्या वेळ, तर ना स्किन ही प्रत्येकाची वेगळी असते, त्वचा वेगळी असते, काहींची कोरडी असते, काहींची ऑइली असते. तर मग कुठलंही उत्पादन घेताना याचा विचारही केला पाहिजे. आणि अजून एक प्रश्न असतो की आपण जेव्हा काही लावतो चेहऱ्याला असो, हातापायांना असो, तेव्हा ते किती खोलवर जातं. कारण असे ते असं जाहिरातींमध्ये दिसतं की असं मुरतं किंवा झिरपत खालपर्यंत जातं. तसं स्किन टाईपवर येऊ, प्रत्येकाची त्वचा वेगळी असते. अगदी बेसिक ड्राय स्किन, ऑइली स्किन आणि कॉम्बिनेशन स्किन अशामध्ये आपल्या इंडियन पॉप्युलेशनमध्ये हे कॉमन आहे. आणि ड्राय स्किन म्हणलं की लोकांना असं वाटतं की बापरे, जे थंडीत आपले फुटतात, हात फुटतात, चेहरा फुटतो, दॅट इज ड्राय स्किन. तर तसं नाही आहे. ड्रायनेस येणं म्हणजे स्किनमधल्या पाण्याचं प्रमाण कमी होतं, डिहायड्रेट व्हायला लागते ती, आणि त्याच्यामध्ये मग पाण्याचं प्रमाण तुम्हाला वाढवण्यासाठी जे प्रॉडक्ट्स वापरावे लागतात ते वापरावे. ऑइली स्किन असते त्या लोकांमध्ये सीबम नावाचा जो एक घटक असतो, आपली बॉडी नेहमी तयार करून बाहेर टाकत असते स्किनच्या थ्रू, तर तो घटक जास्त असतो मेनमध्ये. जसं मी मगाशी म्हणलं की मेन स्किन आणि विमेन स्किन वेगळी आहे. मेन स्किनमध्ये सीबम प्रोडक्शन जास्त असतं, विमेनमध्ये कमी असतं. तर ऑइली स्किन म्हणजे जास्त सीबम प्रोडक्शनवाली. आणि कॉम्बिनेशनमध्ये दोन्हीही असतं, ड्राय स्किन पण असते, ऑइली स्किन पण असते. आयदर तुमच्या त्वचेच्या काही भागात तुम्हाला ऑइलीनेस जास्त जाणवू शकतो किंवा ड्रायनेस जास्त जाणवू शकतो, तर त्याला कॉम्बिनेशन स्किन म्हणतात. आणि ह्या स्किन टाईपप्रमाणेच आयडियली लोकांनी प्रॉडक्ट्स विकत घेतले पाहिजेत. तर किती खोलवर प्रॉडक्ट जातं हे खरं तर कोणीच कोणाला सांगत नाही. इंडस्ट्री पण लोकांना सांगत नाही, आणि लोक जिथे वाचतात ते त्यांना पटत नाही. कारण जेव्हा ते वाचतात काही गोष्ट, तेव्हा त्यांना असं वाटतं की हे आता मिरॅकल होणार आहे, म्हणून ते प्रॉडक्ट वापरत राहतात, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. तर सायन्स काय सांगतं की जो वरचा लेअर आहे स्किनचा, त्याला एपिडर्मिस असं म्हणतात, त्या एपिडर्मिसच्या थोडंसं खाली फक्त कॉस्मेटिक प्रॉडक्ट जाऊ शकतात. जर का प्रॉडक्ट तुमचं त्याच्याही खाली गेलं, अजून डीप गेलं स्किनमध्ये, तर ते ड्रग म्हणून ॲक्च्युअल तुम्हाला मार्केट केलं पाहिजे. त्याचं मेडिसिनमध्येच रूपांतर होतं, कारण त्याच्या खाली कुठलंही प्रॉडक्ट गेलं की ते तुमच्या ब्लड वेसल्स, हेअर फॉलिकल्स ह्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं. मग तिकडे तुमचं ड्रगचा पूर्ण हे सुरू होतो प्रवास. कॉस्मेटिक हे फक्त टॉपिकल जे म्हणतो आपण, फक्त वरच्यावर लावण्यासाठी असतात. आता काही त्याच्यातले केमिकल्स असे असतात की त्यांचा मॉलिक्यूलचा साईज छोटा असतो, आणि त्या मॉलिक्यूलच्या साईजमुळे कधीतरी ते स्किन त्या एपिडर्मिसच्या थोडेसे खाली जाऊ शकतात. किंवा कधी कधी काय होतं की तुम्हाला काही कट्स आहेत, ब्रुजेस आहेत, बर्न्स आहेत, आणि तुम्ही काहीतरी लावलं तर तुमची स्किन एक्सपोज झाली आहे, डॅमेज झाली आहे, तर कधीतरी ते मॉलिक्युल्स आतपर्यंत जाऊ शकतात. पण कॉस्मेटिक्स हे एपिडर्मिसच्या खाली जातच नाहीत आयडियली. बरं, म्हणजे हे विचारण्याचं एक कारण असं आहे की सध्या जर आपण बघितलं ना बाजारामध्ये, तर काही दाव्यांची किंवा काही उत्पादनांची लाट आलेली आहे. त्यात एक आहेत की आज अनेक प्रॉडक्ट असा दावा करतात की ते हर्बल आहेत, ऑर्गॅनिक आहेत, आयुर्वेदिक आहेत, असे पण दावे केलेले असतात. तर यात पण कितपत मार्केटिंग आहे आणि कितपत तथ्य आहे?
हे आता मगाशी आपण दाव्यांबद्दल बोललो थोडंफार, पण ऑर्गॅनिक किंवा तुम्ही एकदम टॉक्सिन फ्री किंवा केमिकल फ्री हे सगळे जे दावे आहेत हे अगदी खोटे आहेत. आणि ऑर्गॅनिक तुम्ही कधी म्हणू शकता, जेव्हा एखादं फार्म आहे, शेतामधनं तुम्ही काहीतरी घेतलं आणि ते तुम्ही तुमच्या स्किन केअरमध्ये वापरलं, तरच तुम्ही ऑर्गॅनिक दर्जा घेऊ शकता. ते तो दर्जा देणारे सर्टिफिकेशन्स असतात, ते तुम्ही घेतले तर तुम्ही मार्केटमध्ये अगदी ऑर्गॅनिक म्हणून विका आणि मग ते तुम्हाला म्हणजे ते खरं पण आहे. टॉक्सिन फ्री तर मी म्हणेन की असं काही नसतंच. पाणी पण एका पॉईंटनंतर टॉक्सिन होऊ शकतं. जे तुम्हाला टॉक्सिन आहे ते मला टॉक्सिन नसू शकतं. असे खूप प्रकार आहेत आणि प्रत्येक केमिकल हे एका पॉईंटनंतर टॉक्सिन होतंच. तर डोस मेक्स द पॉयझन आपण मगाशी जे म्हटलो ते इथे पण लागू होतं. टॉक्सिसिटी जे आहे हे प्रत्येक केमिकलचा ग्लोबल एक डेटाबेस आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक केमिकलचा टॉक्सिसिटीचा अभ्यास केलेला आहे, त्याचा डेटा आहे. त्याच्यामध्ये तुमच्या स्किनवरची टॉक्सिसिटी, डोळ्यात गेलं तर टॉक्सिसिटी, इनहेल केलं तर टॉक्सिसिटी, खाल्लं तर टॉक्सिसिटी, पाण्यात सोडलं तर टॉक्सिसिटी आणि एन्व्हायरमेंटमध्ये काय होईल, ह्या वेगवेगळ्या लेवलला त्या केमिकलची टॉक्सिसिटी तपासलेली असते. आणि टॉक्सिन फ्री कशालाच तुम्ही म्हणू शकत नाही, कारण तुमच्यासाठी जे टॉक्सिक असेल ते माझ्यासाठी नसू शकतं. आपण खूप वेळा असे म्हणतो की मला ॲलर्जी झाली प्रॉडक्टची, तर मलाच का झाली ॲलर्जी, माझ्यासाठी काय टॉक्सिक आहे जे बाकीच्यांसाठी नाही आहे. तर हे सगळे प्रश्न जेव्हा पडायला लागतात तेव्हा मग टॉक्सिन फ्री हा दावा अगदी खोटा आहे हे समजतं. आणि दुसरा जो आहे तो केमिकल फ्री. तर आता ज्याला केमिस्ट्रीचा फॉर्म्युला आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे H2O, पाणी, दॅट इज अ केमिकल. तुम्ही 80% तुमचं प्रॉडक्ट पाणी असतं, 80पेक्षाही जास्त कधी कधी. तर हे बॉडी वॉश किंवा शॅम्पूज ह्याच्यामध्ये 60-70% पाणीच असतं. तर पाणी इज ऑल्सो अ केमिकल. त्याच्यामुळे तुम्ही केमिकल फ्री, टॉक्सिन फ्री हे जर दावे प्रॉडक्टवर दिसले तर डोळे झाकून घेऊच नका ती प्रॉडक्ट्स. म्हणजे तुम्हाला शॉपिंग सोपं करायचं असेल तर ह्या दाव्यांना तुम्ही बघा आणि ते फिल्टर आउट करून टाका तुमच्या शॉपिंग लिस्टमधून. म्हणजे आपण ऑर्गॅनिकचा पण आत्ता तू जो उल्लेख केलास, मला असं झालं की पूर्वीच्या आपल्या घरोघरी वापरलं जायचं, म्हणजे आजीच्या बटव्यातल्या काही गोष्टी असतील, मग शिके काही असेल किंवा काय म्हणतात त्याला की डाळीचं पीठ त्यात दूध घालून ते तुम्ही चेहऱ्याला लावा, अशा ज्या काही परंपरा होत्या किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या, त्यांचं महत्त्व किती आहे मग आजच्या या सगळ्या जगात बघितलं तर? इंडियामध्ये तुम्ही बघितलं तर अजूनही खूप महत्त्व आहे. तुम्ही हिस्ट्री बघितली तर हे सांगतं की आजीकडनं जे आलं आहे ते अजूनही तुम्ही जर बाटलीत भरून दिलं तरीसुद्धा नात पण ते वापरतीलच. आणि हेच आता कंपन्यांना कळायला लागलं आहे की हे जे ग्रँड मॉम्स विस्डम जे आहे तेच बाटलीत भरून लोकांना द्या, ते घेतील. पण त्याच्यामध्ये इंडियात प्रॉब्लेम असा होतो आहे की ह्या सगळ्याला शास्त्राचा बेस होता. कॉस्मेटिक्सनी आयुर्वेदिक शास्त्र घेऊन कॉस्मेटिक विकणं हे खरं तर बरोबर नाही. कारण ग्रंथोक्त जे आपले पूर्वी लिहून ठेवलेल्या ग्रंथांमधनं ज्या औषधांच्या रेसिपीज आजी बनवायची किंवा इवन आयुर्वेदिक कंपनी ज्या बनवतात ते वेगळं आणि कॉस्मेटिक्स वेगळं, हे लोकांनी समजलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही आयुर्वेदाकडे ॲज अ सायन्स बघता तेव्हा ते आणि कॉस्मेटिक ॲक्च्युली खूप वेगळं हे कळतं. नेहा, तू मगाशी बोलताना युरोपचा उल्लेख केलास किंवा पाश्चात्य देशांचा उल्लेख केलास, तर जर भारताचा विचार केला तर आपल्याकडची कॉस्मेटिक इंडस्ट्री ही खरंच किती रेग्युलेटेड आहे? म्हणजे आणि कुठलंही नवीन प्रॉडक्ट जेव्हा येतं बाजारात तेव्हा त्यांच्यावर काय काय चाचण्यांमधनं ते जातं खरंच? कॉस्मेटिक्स 100% रेग्युलेटेड आहे. प्रत्येक प्रॉडक्ट जे बाजारात येतं त्या पॅकेटच्या मागे एक लायसन्स नंबर असतो. तर आपल्या रेग्युलेशनमध्ये स्ट्रक्चर आहे की सेंट्रल ऑथॉरिटी आहे जी सगळं गव्हर्न करते आणि प्रत्येक स्टेटमध्ये एक FDA असतं. त्या FDA द्वारा
प्रत्येक फॅक्टरीला कॉस्मेटिक्स बनवण्याचं लायसन्स मिळतं. त्या लायसन्सच्या खाली मग वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स तुम्ही लिस्ट करू शकता. आता एखादं प्रॉडक्ट तुम्ही एक्झिबिशनला गेलात आणि विकत घेतलं आणि त्याच्या मागे लायसन्स नंबर नसेल तर ह्याचा अर्थ ते प्रॉडक्ट ह्या रेग्युलेशनच्या प्रोसेसमधनं गेलेलं नाही. अच्छा, तर ते तुम्ही विकत घेऊ नका, हे अगदी कळकळीची विनंती. मला असं झालं की हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याकडे ना दर आठवड्याला किंवा दर रविवारी अशी प्रदर्शनं असतात बरीच सारी, आणि तिथे अशा असंख्य कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स असतात जी घरगुती असा त्यांचा दावा असतो की काय गाईच्या किंवा म्हशीच्या तुपापासून केलं आहे, दुधापासून केलं आहे, अजून काय काय. आता हे तुम्ही जर बघितलं तर स्मॉल बिझनेसेसना सपोर्ट करायचं नाही का, ह्याच्याकडे पण जाऊ शकतं. पण जर तुम्ही कॉस्मेटिक्स एवढे वर्षांपासून रेग्युलेट केलं आहे याचा अर्थ त्याच्यात जाणाऱ्या केमिकल्सपासनं काहीतरी धोका आहे, आणि ते जर जास्त झालं तर कन्झ्युमर सेफ्टी जो एंड गोल आहे कुठल्याही रेग्युलेशनचा तो आपल्याला कॉम्प्रमाइज नाही करता कामा. त्यामुळे आपण जेव्हा गाईच्या तुपापासून लिप बाम बनवतो किंवा क्रीम बनवतो किंवा काही स्किन केअर बनवतो आणि घरच्या घरी बनवतो तर ते कुठल्या कंडिशन्समध्ये बनवलं आहे, त्याच्यात नक्की काय गेलं आहे, हे प्रिझर्व कसं केलं आहे, तुम्ही गॅरंटी देऊ शकता का की हे मी वापरलं तर मला काहीच रिॲक्शन येणार नाही. आणि जर काही झालं तर मी कोणाकडे जाणार, ना तो माणूस मला परत सापडणार आहे, ना मी त्याच्या घरी जाऊन चेक करणार आहे की हा कसं बनवतो आहे. मग हे सगळं खूप जास्त रिस्की आहे आणि तुमच्या स्किनसाठी एवढं मोठी रिस्क घेणं आय थिंक काही गरजेचं नाही आहे. असे ब्रँड्स खूप आहेत ज्यांचे चांगले प्रॉडक्ट्स, लायसन्स्ड प्रॉडक्ट्स ज्याला म्हणतात ते मिळतात आणि तेच घ्यावेत. लायसन्स नंबर प्रत्येक प्रॉडक्टच्या मागे असतो आणि मॅन्युफॅक्चर्ड बाय हे जे त्यांना कंपल्सरी लिहावं लागतं त्याच्यामध्ये त्या फॅक्टरीचं नावही असतं, कोणी लायसन्स केलेलं आहे आणि कोणी हे बनवलेलं आहे. तर हे बरोबर प्रॉडक्ट तुमच्यापर्यंत पोचवण्याचा रेग्युलेशनचा जो भाग आहे तो त्याच्यासाठीच असतो की तुमची सेफ्टी कॉम्प्रमाइज नाही व्हायला पाहिजे. तो एक दावा लोक करतात मेड सेफ किंवा सेफ टू यूज. जर का तुम्हाला लायसन्स नंबर दिसत असेल तर ह्याचा अर्थ ते प्रॉडक्ट सेफ आहे. त्याच्या मागे भरपूर FDA इन्स्पेक्टर्सनी ते बघितलेलं, फॅक्टरीत जाऊन व्हिजिट केलेलं, डॉक्युमेंटेशन चेक केलेलं, हे प्रॉडक्ट टेस्टिंग केलेलं, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्सचे असंख्य टेस्टचे स्टँडर्ड्स आहेत. प्रत्येक फॅक्टरीला ते फॉलो करावं लागतात तरच ते प्रॉडक्ट पास होऊन पॅकेज होऊन तुमच्यापर्यंत पोचलेलं असतं. त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही रेग्युलेशनला महत्त्व द्या, त्याच्याकडनं शिका की बॅकएंडला काय होतं आहे तुमच्या प्रॉडक्टच्या, आणि मग प्रॉडक्ट खरेदी करा. देहवांच्या प्रत्येक भागामध्ये आपण खूप वेगवेगळ्या क्षेत्रांमधले तज्ज्ञ पाहुणे, गेस्ट हे बोलवत असतो. तुम्हाला जर असं खरंच मनापासून वाटत असेल की याने तुमच्या रोजच्या जगण्यात काही व्हॅल्यू ॲडिशन होती आहे तर तुम्ही देहवांचा मेंबरशिप घ्यायचाही नक्की विचार करू शकता. आपले मेंबरशिप प्लॅन्स तुम्हाला खाली दिसतील डिस्क्रिप्शनमध्ये, म्हणजे जिथे तुम्ही सबस्क्राईब केलं आपला चॅनल, मुळात तो जर केला नसेल तर तो करा आधी, मग तो जर सबस्क्राईब केला असेल तर जॉईन म्हणून एक बटन येईल, तर जॉईनवर तुम्ही गेलात तर असे वेगवेगळे प्लॅन्स तुम्हाला दिसतील, ते तुम्ही घेऊ शकता. आणखी एक म्हणजे आपण देहवांचा व्हॉट्सॲप चॅनलही सुरू केलेला आहे, तर त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर तो जर तुम्ही जॉईन केलात तर बिहाइंड द सीन्स काही आमचे फोटोग्राफ्स असतात, काही BTS असतात, तर ते सगळ्या तुम्हाला तिथे बघायला मिळतील. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाईप हे एक नवीन फीचर आहे यूट्यूबचं अलीकडचं. म्हणजे जर तुम्हाला हा पर्टिक्युलर भाग जर आवडला असेल तर तुम्ही आम्हाला हाईप नक्की करा. तुम्ही हाईप केल्यामुळे यूट्यूबचा अल्गोरिदम हा भाग आणखी काही हजार प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहे, त्यामुळे हाईपही नक्की करा. नेहा, तू बोलताना FDA उल्लेख केलास आणि मला असं वाटलं की FDA हे डिपार्टमेंट हल्ली खूप सध्या तरी गाजतंय खूप, कारण FDAचे जे आत्ताचे मुख्य आहेत तुकाराम मुंडे, तर ते खूप धडाक्याने सगळ्या कारवाया पण करत आहेत आणि हे रेग्युलेशन्स जे फक्त कागदावर आहेत ते प्रत्यक्षात उतरताना दिसत आहेत. हो, FDAचा एक काम आहे की जे ॲडल्ट्रेटेड आणि स्पुरियस ह्या 2 टर्मिनॉलॉजीजमध्ये बसणारे गुड्स आहेत, म्हणजे थोडक्यात भेसळ केलेले आणि जे चुकीचे आहेत ते मार्केटमधनं काढून टाकायचे, म्हणजे फेअर कॉम्पिटिशन राहते आणि कन्झ्युमर सेफ्टी. रेग्युलेशनचा सगळ्यात मोठा कन्झ्युमर सेफ्टीवर फोकस आहे.
तर हे जे रेड्स पडत आहेत किंवा छापे पडतात, ह्या केसेसमध्ये काय होतं की बाटल्यांवर किंवा प्रॉडक्ट्सवर जे लेबल्स असतात ते एकदम सेकंड कॉपी आपण जसं म्हणतो तसे बनवलेले असतात. पण ते कुठे बनवलेत, कुठनं आलेत, हे डिस्ट्रीब्युशन कोणाचं आहे, काहीही कोणाला माहिती नसतं. त्या लेबल्सवर थोडंसं 19-20 काहीतरी वेगळं असतं आणि मॅन्युफॅक्चररचं नाव वेगळं असतं. FDA जेव्हा छापा मारतो तेव्हा त्यांना हे आढळतं की मॅन्युफॅक्चररचं नाव आणि लायसन्स नंबर, जे पूर्ण ट्रेसेबिलिटी त्या मॅन्युफॅक्चररकडे असते. तुम्ही अख्ख्या प्रॉडक्टचं अगदी ओरिजिनपासून सगळं ट्रेस करू शकता. तिथपर्यंत हे पोचतच नाही आहे. तेव्हा त्यांना शंका येते की हे स्पुरियस गुड आहे आणि मग ते जप्त करतात. अशा केसेसमध्ये जेव्हा तुम्ही शॉपिंगला जाता तेव्हा मी जे मगाशी म्हणलं की लायसन्स नंबर येणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि फॅक्टरीज ज्या सगळ्या असतात, जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत, त्यांना FDAचे ऑडिट्सचं सामोरं जावं लागतं. त्यांना डॉक्युमेंटेशन आणि गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस ह्या पूर्ण स्टँडर्डला त्यांना कंपल्सरी त्याप्रमाणे सगळं करावं लागतं. तर जर का त्यांनी हे केलं नाही तर त्यांचं लायसन्स FDA काढून घेऊ शकते, त्यांच्यावर केस होऊ शकते. किंवा असे काही इन्सिडेन्सेस जर घडले की कंझ्युमर अफेक्ट झाला, सेफ्टी अफेक्ट झाली, काही होऊ शकतं, हॉस्पिटलायझेशन, डेथ होऊ शकते. प्रॉडक्ट वापरल्याने हेही होतं. बरं. तर हे सगळं पण त्या मॅन्युफॅक्चररचीच जबाबदारी असते. आणि जर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर डायरेक्टली FDA त्याच्यावर ॲक्शन घेते. आणि अख्ख्या रेग्युलेटरी स्ट्रक्चरमध्ये मॅन्युफॅक्चरर सगळ्यात वर बसलेला आहे. त्याच्यावर पूर्ण जबाबदारी आहे की हे प्रॉडक्ट जेव्हा मार्केटमध्ये जाईल तेव्हा ते 100% सेफ आहे. म्हणून तो लायसन्स नंबर महत्त्वाचा. थोडक्यात एक ग्राहक म्हणून मी जर कुठलं उत्पादन वापरलं आणि त्याचा जर मला काही त्रास झाला तर मी FDAकडे तक्रारही करू शकतो. हो, कन्झ्युमर कोर्टकडे जातात युजली लोक. FDAकडे तुम्ही डायरेक्ट तक्रार करण्याच्या आधी कस्टमर केअरचा नंबर असतो किंवा मार्केटरचा नंबर असतो, त्याच्यावर तुम्ही तक्रार करू शकता. किंवा मॅन्युफॅक्चररला डायरेक्ट तुम्ही अप्रोच होऊ शकता की ह्याच्याने हा प्रॉब्लेम झाला आहे, ते पुढे रेज करू शकतात. आणि असं खूप वेळा होतं की एखादं प्रॉडक्ट मार्केटमध्ये आता हजारो युनिट्सनी बनत असतात प्रॉडक्ट्स, पण ते हजारो युनिट्स एका माणसाकडे जात नाहीत, ते कुठे कुठे जाऊ शकतात. तर प्रत्येक बॉटलच्या मागे बॅच नंबर असतो. तो बॅच नंबर महत्त्वाचा असतो. त्या बॅच नंबरच्या मागे सगळे डॉक्युमेंटेशन जोडलेलं असतं. आणि त्याच्यावरनं ट्रेस होतं की जेव्हापासनं सगळे केमिकल्स घेतलेत आणि जोपर्यंत हे प्रॉडक्ट दाराबाहेर गेलं नाही, त्या प्रत्येक स्टेपमध्ये काय काय झालं आहे ह्याच्या ट्रेसेबिलिटीसाठी तो बॅच नंबर असतो. तर कधी पण तुम्ही जेव्हा पॅकेट किंवा बॉटल वापराल तेव्हा नेहमी हा बॅच नंबर लक्षात ठेवायचा. जर काही झालं तर मॅन्युफॅक्चररला तो बॅच नंबर दिला की तो ते पूर्ण ट्रेस करू शकतो. ओके. अशा काही लँडमार्क केसेस, जजमेंट्स अलीकडच्या काळातल्या, की आपण जे म्हणतो की रेग्युलेटरी आपले जे काही नॉर्म्स आहेत ते खूप स्ट्रिंजंट आहेत, ते खूप कडक आहेत. म्हणजे मला असं आठवतं आहे की काही वर्षांपूर्वी एक क्रीम होतं की जर असा दावा करायचा की हे वापरल्याने तुम्ही गोरं व्हाल, तर त्यांना त्यांचं नाव बदलायला लागलं. बरोबर. तर आपण दाव्यांबद्दल मगाशी बोललो की 6 क्रायटेरिया. आणि गोरं होणं हे ॲक्च्युली मी जसं म्हणलं की फिजिओलॉजिकल चेंज आहे. त्यांच्या काय लक्षात यायला लागलं की ह्या क्रीममध्ये असे केमिकल्स आहेत जे स्किन ब्राईटन करतात. गोरं करणं म्हणजे जे आपल्या स्किनला पिगमेंट कलर देतं, मेलॅनिन नावाचं, ते पिगमेंट तयार करण्याची स्किनची क्षमता जर कमी झाली तर आपण गोरे होतो. आता त्याची क्षमता कमी करण्यासाठी आपल्या शरीरात खूप फरक व्हायला पाहिजे किंवा त्या पाथवेजमध्ये फरक व्हायला पाहिजे, तरच ते होऊ शकतं. तर जर का ते क्रीम म्हणते की आम्ही गोरं करतोय तुम्हाला, त्याचा अर्थ तुमच्या मेलॅनिन प्रोडक्शनवर जर काही होत असेल तर एक तर तुम्ही ते ड्रग म्हणूनच क्लासिफाय केलं पाहिजे. आणि जर का ते नाही होते तर फेअर हा चुकीचा दावा आहे. अगदीच. आणखी एक मला असं वाटतं की 20-25 वर्षांपूर्वी ज्या गोष्टी अस्तित्वातच नव्हत्या तर ते आज कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स येताना दिसतात. उदाहरणार्थ अँटी एजिंग. तर ह्याच्याकडे तू कसं बघतेस? म्हणजे अँटी एजिंग ही प्रॉडक्ट्स वापरली पाहिजेत का ग्रेसफुल एजिंग स्वीकारला पाहिजे?
अँटी एजिंग 20 वर्षापूर्वी नव्हतं तू म्हणतोयस, आणि अगदी 2 वर्षापूर्वीपर्यंत खूप होतं. जर तू आत्ता बघितलंस तर लॉन्जेविटी नावाची टर्मिनॉलॉजी आली आहे. लॉन्जेविटी इज ग्रेसफुल एजिंग, जे लोक आता त्याच्यावर फोकस करत आहेत. आणि हा बदल कोणी घडवला आहे तर जेनझी जे आहेत ते म्हणत आहेत की आम्ही एज होणार आहोत, आम्ही असे एका प्रकारचे आम्ही दिसणार आहोत, आम्हाला ग्रेसफुली एज व्हायचं आहे, त्याच्यासाठी काय असेल तर द्या. हे कंपनीजना त्यांच्या डेटाकडनंच कळलं आहे की अँटी एजिंग म्हणजे लोकांना रिव्हर्स आता यायचं नाही आहे, पण त्यांना ग्रेसफुली एज व्हायचं आहे. पण अजूनही अँटी एजिंग मार्केट खूप मोठं आहे. जे आपल्याला रिंकल्स पडतात किंवा पिगमेंटेशन होतं किंवा रेडनेस, पॅची स्किन, ड्राय स्किन, हे सगळे जे एज रिलेटेड इश्यूज आहेत त्याच्यामध्ये होतं काय की ओव्हर टाईम स्किनचा रेझिलियन्स कमी झालेला असतो. पोल्युशनपासनं स्वतःला सेफगार्ड करायचा. स्किन जेव्हा आपल्या इव्होल्युशनमध्ये बनली तेव्हा ती इट इज अन इंटरफेस बिटवीन द वर्ल्ड अँड युअर सेल्फ. या स्किनच्या बाहेर जग आहे आणि स्किनच्या आत तुम्ही आहात. तर स्किन जेव्हा बनली तेव्हा ती सगळं बाहेर ठेवायला बनली आहे. आता तुम्ही प्रॉडक्ट्सवर प्रॉडक्ट्स लावून ते तुम्ही फोर्सफुली आत पेनेट्रेट करायचा प्रयत्न केला तर ते स्किन करतच नाही. त्याच्यामुळे अँटी एजिंग किंवा एज रिलेटेड जे प्रॉडक्ट्स आहेत ते पण परत आपण जे मॉलिक्युल्सबद्दल बोललो, मॉलिक्युलर साईजप्रमाणे ते तुमच्या डीपर लेयर्समध्ये जातच नाहीत. आणि त्याचा तुम्हाला जर ॲक्च्युली अँटी एजिंग आणि रिंकल्स काढायचे असतील तर त्याच्यासाठी जे डोरमॅट ट्रीटमेंट्स आहेत त्याच तुम्ही केल्या पाहिजेत. कॉस्मेटिक्सनी तुमची स्किन फक्त बेटर हेल्थमध्ये येते, बेटर अपिअरन्समध्ये येते, पण त्याच्याने रिंकल खूप कमी झाली आहे, गेली आहे, असं होत नाही. नेहा, आज मुद्दा असा झाला आहे की स्किन केअर ही काय मल्टी-बिलियन इंडस्ट्री झालेली आहे. आणि एकीकडे म्हणजे सोशल मीडियापासून आता AI पण आलेला आहे. AI टूल्स आहेत वेगवेगळी. इन्फ्लुएन्सर मार्केटिंग हा एक नवीन भाग आहे परत अलीकडच्या काही काळात आलेला. तर या सगळ्यांमुळे ग्राहकांचा ट्रेंड्सच बदलत आहेत किंवा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आहे किंवा गरज निर्माण केली जाते नवीन, असंही काही दिसतंय तुला या सगळ्या ह्याच्यात? पुढचं मला असं वाटतं की जर तुम्ही शॉपिंग कसं करणार असा जर विचार केला तर AIच सांगणार आहे की शॉपिंग कसं करायचं. आणि हा तुम्हाला AIला डेटा कुठनं मिळणार आहे तर आत्ताच्या लोकांच्या सर्च पॅटर्न्स किंवा त्यांचे विचार, त्यांची एकमेकांबरोबरचे डिस्कशन्स, ह्याच्यामधनंच डेटा गोळा होतो आहे. आणि ब्रँड्सना कळणार आहे की कुठे आहे ती जागा, आता लोक काय मागत आहेत, तसे ते प्रॉडक्ट्स बनवणार आहेत. सो कन्झ्युमर्स डेटा फीड करणार आहेत, ब्रँड्स प्रॉडक्ट फीड करणार आहेत. आणि असंच आता इव्हेंच्युअली असं दिसतंय की AIमुळेच शॉपिंग होणार आहे. असे पण टूल्स आलेत आता की फेस रेकग्निशन आपण इथे बघितलं आहे, मोबाईल्समध्ये बघतो अनलॉक करण्याच्या ह्याच्यासाठी. पण स्किन ॲनालिसिस करून देणारं पण AI टूल तुम्हाला डायरेक्ट 15-16 प्रॉडक्टचं रेकमेंडेशन येतं, त्यातलं तुम्ही पिक करा आणि घेऊन जा. मग तुम्हाला सेफ्टी किंवा हे मला सूट होईल का, किंवा हे खूप महाग आहे तर मला दुसरा काय ऑप्शन आहे, हे सगळे प्रॉब्लेम्स AI तुमचे 2 मिनटात सोडवू शकतो. इन्फ्लुएन्सर्स मी म्हणेन की आहेत, पण इन्फ्लुएन्सर्सनी जे प्रॉडक्ट्स ते प्रमोट करतात त्याच्या मागचं सायन्स त्यांनाही खूप कळलेलं नसतं. त्यामुळे त्यांनी प्रमोट केलेले प्रॉडक्ट्स शक्यतो न घेतलेलेच बरे. कॉस्मेटिक आपण म्हणलो ना कुठलंही प्रॉडक्ट, तर ते कॉस्मेटिक आहे, मेडिसिन आहे किंवा अजून एक आयुर्वेदिक. आणि आयुर्वेदिक म्हणलं की आयुर्वेदिकचे काही साईड इफेक्ट्स नसतात, असा एक अनेकांच्या मनात भ्रम असतो. तर परत लिगल डेफिनेशन कॉस्मेटिक्सची आहे की एनी आर्टिकल दॅट कॅन बी स्प्रेड, रब्ड, अप्लाइड ऑन ह्युमन स्किन फॉर क्लेन्झिंग, ब्युटिफिकेशन पर्पजेस ऑर टू इन्क्रीज अट्रॅक्टिव्हनेस, अशी ही वेग स्टेटमेंट डेफिनेशन आहे जी लिगली कॉस्मेटिक म्हणून क्वालिफाय होते. ह्याच्या व्यतिरिक्त जर कुठलं प्रॉडक्ट असेल तर ते कॉस्मेटिक म्हणून क्लासिफाय नाही होत. तर तुम्ही फक्त जर क्लेन्स, ब्युटिफाय, अट्रॅक्टिव्हनेस वाढवण्यासाठी आणि तुमची स्किन इम्प्रूव्ह करायला एवढ्यासाठी जर प्रॉडक्ट वापरत असाल तर ते कॉस्मेटिक आहे. पण तुम्ही जर विचार केला की माझं आता ॲक्ने खूप जास्त वाढलं आहे आणि मी ते ट्रीट करते घरच्या घरी माझ्या क्रीमनी, आणि ते ट्रीट झालं
तर ॲक्च्युली ते क्रीम जे काम करते आणि तुम्हाला त्यांनी जर ते कॉस्मेटिक म्हणून विकलं आहे तर ते बरोबर नाही आहे. ते खरं तर ड्रग म्हणून क्लासिफाय व्हायला पाहिजे. कारण ड्रग हे तुमच्या फिजिओलॉजीवर काम करतं. तुम्हाला आता खूप वेळा असं दिसलं असेल की रोजमेरी ऑइल लावतात ड्रॉपरनी, कारण केस येतील असं दावा असतो कंपन्यांचा की आमचं ऑइल वापरा केस येतील. पण वर्षानुवर्ष फार्मा कंपनीज त्यांच्या रिसर्चमध्ये घालवतात आणि मिनॉक्सिडिलसारखा एक ड्रग येतो. तर मिनॉक्सिडिलच्या मागे इतक्या वर्षांचा रिसर्च आहे, तेव्हा कुठे त्यांना कळले की हेअर ग्रोथसाठी मिनॉक्सिडिल वर्क्स. मिनॉक्सिडिलपेक्षा तुम्ही जर म्हणत असाल की मी देतो ते रोजमेरी ऑइल लावा आणि केस येतील, तर हे अगदी चुकीचं आहे. आणि तुम्ही नॅचरल आणि हर्बल वापरण्याच्या नादात रोजमेरी ऑइल वापरत असाल तर ते अजूनच चुकीचं आहे. कारण मिनॉक्सिडिल बनवण्यासाठी फार्मा कंपन्यांनी कोटी रुपये आणि खूप जास्त वर्षांचा वेळ घालवलेला असतो ह्या रिसर्चमध्ये, कारण हे मॉलिक्युलर लेवलला रिसर्च करत असतात. कॉस्मेटिक्सचा प्रॉब्लेम असा होतो की मॉलिक्युलर लेवलला जाऊन अजून रिसर्च अँड डेव्हलपमेंटला तेवढं महत्त्व दिलं गेलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही जे दावे करताय ते तुम्ही फार्माचे करताय का कॉस्मेटिक्सचे करताय हे बघणं खूप गरजेचं आहे ॲज अ ब्रँड. तुम्ही जर विकायचंच आहे प्रॉडक्ट म्हणून मी रोजमेरीचे 2 ड्रॉप टाकून तुम्हाला केस येतील ह्या प्रॉमिसनी तुम्ही विकत असाल तर यू आर फुलिंग द ऑडियन्स. आणि ते रेग्युलेशनमध्ये स्पुरियस गुड म्हणून क्लासिफाय होतं आणि तो ब्रँड बंद करण्यात येईल जर हे समजलं तर. इथपर्यंत ती लाईन असते की कॉस्मेटिक काय, मेडिसिन काय. आणि आयुर्वेदाचं तुम्ही जर बघितलं तर एक सर्टन पर्सेंटेजपर्यंत ओव्हरलॅप आहे की कॉस्मेटिक तुम्ही लावलं टॉपिकल म्हणून, आणि आयुर्वेदिकमध्ये पण आपल्याकडे मलम आहे, घृत आहे. तर शतधौत घृत मी टॉपिकली लावूच शकता, कैलास जीवन आहे लावूच शकता. पण त्या केसमध्ये त्याच्यामध्ये गेलेले जे वनस्पती आहेत ते एका काढा निकाढा ह्या सगळ्या प्रोसेसमधनं जाऊन एक्स्ट्रॅक्शन होऊन त्यातले फक्त जे काय म्हणतात त्याला बायो ॲक्टिव्ह कंपोनंट्स म्हणतात त्याला, ते त्यांनी तुमच्या मलममध्ये घालून तुम्हाला दिलेले आहेत. तर ही जी ग्रंथोक्त प्रोसेस आहे ती आयुर्वेदामध्ये असली पाहिजे. तुम्ही काहीतरी बनवलं, केशर टाकलं, हळद टाकली, मिक्स केलं आणि आयुर्वेदिक कॉस्मेटिक म्हणून विकलं तर तुम्ही कन्फ्यूजच करता की हे आयुर्वेदिक आहे का कॉस्मेटिक आहे का दोन्ही आहे, मी कशासाठी वापरायचं, बरं करायला वापरायचं का चांगलं ठेवायला वापरायचं. हे तुम्ही कन्फ्युजनमुळे सेल करत असाल तर तुम्ही परत ते 6 क्रायटेरिया फॉलो नाही करत. बरोबर. आपण आता शेवटाकडेच आलेलो आहे. तर असं जर एक समअप करता आलं आणि जर असं सांगता आलं की आपण ही सगळी चर्चा केली कॉस्मेटिकची आणि या सगळ्या गोष्टी, तर आपले जे प्रेक्षक आहेत की जे बघत आहेत आणि त्यांना खरंच असं वाटतं की आपण हे जरासं काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे, आपण ही रोज सगळी उत्पादनं वापरतो आहे, तर अशा काही तू साध्या सोप्या टिप्स त्यांना सांगू शकशील की ज्याच्यामुळे त्यांचं काय म्हणतात त्याला त्वचेची काळजीही घेतली जाईल, स्किन केअर रुटीनही फॉलो होईल आणि दुसरीकडे त्यातनं फार जास्ती त्यांना किंवा त्यांच्या घरच्यांना धोकाही नाही पोचणार. हो, टिप्स द्यायच्या झाल्या तर मला असं वाटतं की सनस्क्रीन सगळ्यांनी लावा. हे एकदमच बेसिक आहे आणि काही फार डोकं लावायची गरज नाही. SPF 50 PA+++ खूप सफिशियंट आहे इंडियन क्लायमेटसाठी. आणि ते एकमेव असं प्रॉडक्ट आहे जे ज्याच्यामध्ये हे सगळे दावे फार काही लोकांच्या डोक्यात राहत नाहीत. हे प्रोटेक्शन फक्त सनपासून आहे आणि मी ते लावणार एवढं इनफ आहे. दुसरी गोष्ट मी सांगेन की छोट्या मुलांना कॉस्मेटिक्स देऊ नका. आणि तुम्ही कॉस्मेटिक्स खरेदी करत असाल तर तुम्ही लायसन्स्ड कॉस्मेटिक्स बघून पॅकच्या मागे ते नक्की खरेदी करा. छोट्या मुलांना अशासाठी तुम्ही बाजूला ठेवलं पाहिजे की एकतर जे 8-10 प्रॉडक्टचं रुटीन आपण डिस्कस केलं तर ते कुठेतरी जाऊन त्यांच्या डोक्यात बसलेलं असतं. आणि तुम्ही जर जाऊन मावशी आली आहे तुला शॉपिंगला घेऊन जाते, गिफ्ट आणायला जाऊ आणि मग ती कॉस्मेटिक्सच्या दुकानात घेऊन गेली तर तिची स्किन 10 वर्षांनी ह्याचे इफेक्ट्स दाखवणार आहे. ती जर रोज मेकअप करत असेल आणि मेकअप काढत नसेल, तुमची भाची आहे, तुम्ही लाड करताय ठीक आहे, पण
त्याच्यासाठी कॉस्मेटिक्स घेऊन द्यायची काहीही गरज नाही आहे. ती जेव्हा मोठी होईल तेव्हा ती ते सगळं करणारच आहे. पण तुम्हाला आवडतं म्हणून तिला पण लिपस्टिक आणून द्या, तुम्हाला आवडतं म्हणून तिला पण स्किन केअर आणून द्या, हे सगळं करायची काहीच गरज नाही आहे. आणि तिसरं मी म्हणेन की इंडस्ट्री जशी जाते तशी लोकांनाही थोडंसं रिसर्च करून त्यांचे प्रॉडक्ट्स विकत घेतले पाहिजेत. कोणीही दुसरं काहीतरी वापरतं आहे म्हणून मी पण तेच वापरणार असं नाही केलं पाहिजे. कारण स्किन केअर हे प्रत्येकासाठी वेगळं असतं आणि तुमची स्किन, माझी स्किन, सगळ्यांची स्किन वेगळी असते. सो तुम्हाला जे सूट होईल तेच मला होईल असं नाही. तुमची स्किन जशी बदलते रोज तशीच माझी बदलेल असंही नाही. तर तुमचं रुटीन दुसऱ्यांनी वापरलं पाहिजे किंवा तू जे वापरते तेच मी वापरलं पाहिजे, हे जे कंपॅरिझन आहे ते अजिबात नाही केलं गेलं पाहिजे. डर्मॅटॉलॉजिस्टकडे जा, त्यांच्याकडनं रुटीन समजून घ्या आणि मग घरी येऊन शॉपिंग करा. तर तो सगळ्यात फुल प्रूफ मार्ग आहे असं मी सांग. थँक्यू सो मच नेहा. म्हणजे तू आलीस आणि आपला गेली अर्धा पाऊण तास ही जी काही सगळी चर्चा झाली तर मला वाटतं की हा खूप दुर्लक्षित विषय आहे. आणि आपण काय म्हणतो की हे गृहीत धरलेलं असतं की रोजच्या रुटीनमध्ये या सगळ्या गोष्टी वापरायच्या असतात आणि ब्रँड कुठला याचा फार काय आपण विचार करत नाही. जे आपल्याला चांगलं वाटतं, जाहिरातींमध्ये दिसतं ते घेऊन येतो आपण सर्रास. तर तसं न करता डोळसपणे कसं बघितलं पाहिजे या सगळ्याच एकूणच कॉस्मेटिक इंडस्ट्रीकडे, ते या विषयी तू खूप डिटेलमध्ये बोललीस, मार्गदर्शन केलंस. तुझे मनापासून आभार. थँक्यू सो मच. तुम्हाला सगळ्यांना हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.